अभी मजा आएगा ना भिड़ो। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एसपी क्रिएशनवरील काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण घड्याळमधील बीट सिंक ट्रेंड बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो वॉच ट्रेंड होणार आहे. तर व्हिडिओ एकदम खास आणि इंटरेस्टिंग झालेलाच आहे. व्हिडिओला तुम्ही प्रत्येकाने लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, तुम्हाला देखील मराठीमधून मोबाईल एडिटिंग शिकण्यास इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपल्या एसपी क्रिएशन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच समोरील बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. तसेच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काय आपण मटेरियल यूज केलेलं आहे, सर्व मटेरियल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अगदी फ्रीमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. बट काही जणांना नवीन असाल तर डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो. तर डिस्क्रिप्शनमध्ये हाऊ टू डाउनलोड मटेरियल हा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्ही एक वेळेस नक्की बघा. तर चला मित्रांनो, जराही नवी घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जे आहे ते आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. या ठिकाणी बीट बुकमार्क प्रीसेट ओपन करायचे. सगळ्यात बॅकग्राऊंडला तर स्मार्ट वॉच SP PNG दिसेल, त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे आणि इथं जस्ट क्लिक करून तुम्हाला जे मी मटेरियल दिलेलं आहे त्या मटेरियलमध्ये एक बॅकग्राऊंड दिलेला आहे स्मार्ट वॉचचा, तर तो तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा. तो तुम्हाला अशा प्रकारे दिसेल आणि इथून हा रोटेट होताना दिसून जाईल. ओके, रोटेट प्लस झूम होतोय. तर इथंपर्यंत यायचं. इथं आल्यानंतर तुम्हाला जर यातील टाईम किंवा डेट चेंज करायची असेल तर तुम्ही चेंज करू शकता. या टाईपमध्ये तुमची बर्थ डेट वगैरे असेल तर तुम्ही इथून एडिट करून बर्थ डेट तुमची टाकू शकता. ओके, या टाईपमध्ये तुम्ही चेंज करू शकता. ठीक आहे, तर त्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल तुमचा जो काही व्हिडिओ आहे तो. त्यानंतर जस्ट इथं ग्रुप 1 वरती क्लिक करायचं. एडिट ग्रुपमध्ये जायचं. या रेड कलरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जायचं. जो इमेज सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ॲड करायचा असेल तो तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दिसून जाईल. तो व्यवस्थित अशा प्रकारे सेट करून या जो बॉक्स आहे, सर्कल आहे आपला, त्या सर्कलमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. बॅक आल्यानंतर तो तुम्हाला अशा प्रकारे जे आहे ते दिसून जाईल. तिथे तुम्ही तुमचा स्वतःचा फोटो यूज करू शकता. ओके, तर त्यानंतर अशा काही तुमचा व्हिडिओ आहे तो दिसून जाईल. यामध्ये जे आहे ते तुमचा जो टाईम वगैरे आहे तो वरती दिसेल. बाकी बॅकग्राऊंडला इमेज दिसून जाईल. त्यानंतर अशा प्रकारे झूम होईल. इथून पुढे आल्यानंतर प्रत्येक बीटमध्ये आपण एक इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे. बट इमेजेस ॲड करताना तर तुम्ही अशा प्रकारे करायचं आहे की फेस आपला पूर्णपणे वरती यायला पाहिजे. ओके, फेस वरती असणारे इमेजेस आपण जस्ट यामध्ये ॲड करत जायचं आहे. तर जेवढे पण आपले इमेजेस आहेत आपण या टाईपमध्ये ॲड करून घेऊया एंडपर्यंत. प्रत्येक बीटमध्ये एक इमेज आपण सेट करून घ्यायचं आहे. तर सर्व इमेजेस आपले ॲड करून झालेले आहेत. आता बॅक यायचे. शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये 1 नंबरची प्रिसेट एकच दिलेली आहे, तर ते तुम्ही कॉपी करून व्हिडिओमध्ये यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये आल्यानंतर जस्ट आता हे जे आपण इमेजेस ॲड केले आहेत, सर्व इमेजेसला आपण ही लेअर जी आहे ती इफेक्टची पेस्ट करायचे. ओके, एंडपर्यंत जेवढे पण आपण इमेजेस ॲड केले आहेत त्याला फक्त हा एकच इफेक्ट आहे, त्यामुळे हा एकच इफेक्ट एंडपर्यंत आपण ॲड करून घ्यायचं आहे. तर आपण एंडपर्यंत जे आहे ते इफेक्ट ॲड करत आलेलं आहे. लास्टच्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर झूम ब्लर इफेक्ट ऑफ आहे तो तुम्ही ऑन करायचे जस्ट लास्टच्या इमेजेस पुरता. ओके, म्हणजे अशा प्रकारे झूम होऊन इफेक्ट दिसेल. एंडला देखील अशा प्रकारे झूम होईल. ओके, तर इथंपर्यंत आपलं एडिटिंग जे आहे ते झालेलं आहे. आता या ठिकाणी काय करायचं आहे, इथं बघू शकता इथे SP क्रिएशन दिलेलं आहे. तर इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं असेल तर तुम्ही इथून चेंज करू शकता. जे काय हवं असेल ते जस्ट त्या लेअरवरती टॅप करून एडिट टेक्स्टमध्ये जायचं. ओके, तर इथंपर्यंत झालेलं एडिटिंग. जस्ट स्टार्टला यायचं. इथं जिथून आपण इमेजेस ॲड करायला सुरुवात केलेली तिथे यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून एक सर्कल ॲड करायचं आहे. त्या सर्कलला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन रिसाईज करून घ्यायचं आहे आणि रिसाईज केल्यानंतर तो जो आहे तो सर्कल या टाईपमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. बरोबर इथं वरती. ओके, वरती सेट करून घ्यायचं आहे आणि सेंटर करून घ्यायचं आहे या टाईपमध्ये. त्यानंतर मित्रांनो, हा जो सर्कल आहे हा एंडपर्यंत आपण हा सर्कल वाढवून घ्यायचा आहे. वाढवल्यानंतर आपल्याला जेवढे इमेजेस आपण ॲड केलेले आहेत सर्व ॲड इथं जे आहे ते सिलेक्ट करायचे आहेत. तर सर्व इमेजेस जे आहे ते सिलेक्ट केल्यानंतर वरचा सर्कल देखील सिलेक्ट करायचं आहे आणि बघू शकता सर्कल वगैरे सर्व इमेजेस आपले सिलेक्ट झालेत का एक वेळेस चेक करायचं आहे. आणि त्यानंतर वरती तुम्हाला 16 लेअर सिलेक्टेड दिसेल. त्याच्यासमोर 4 ऑप्शन दिसतील. लास्टचा डिलीट आहे, त्याच्या अलीकडचा आणि असे 3 ऑप्शन दिसतील. तर लेअर सिलेक्टेडच्या समोरचा एक ऑप्शन आहे तो सोडायचा आहे. त्याच्या समोर जो आहे 2 नंबरला, तो 2 नंबरच्या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक ग्रुप क्रिएट होऊन जाईल. लॉंग प्रेस करायचा. हा ग्रुप जो आहे तो बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे. बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर इथं रिसाईजमध्ये जायचं आहे. याची साईज जी आहे ते कमी करायचे आणि साईज कमी केल्यानंतर या टाईपमध्ये जे आहे ते इथं तुम्ही बरोबर या टाईपमध्ये करून घ्यायचं आहे.
तर बरोबर असं सेट करायचं आहे आणि याची साईज वगैरे जितकी तुम्हाला व्यवस्थित वाटेल तितकी तुम्ही इथून रिसाईज करून बरोबर जे आपलं घड्याळ आहे त्या घड्याळाच्या आतमध्ये व्यवस्थितरित्या दिसेल या टाईपमध्ये सेट करायचं आहे. यात तुम्हाला ब्लॅक शॅडो जो आहे तो अजिबात दिसायला नको, यासाठी तुम्ही व्यवस्थितरित्या असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. जो काय आपला व्हिडिओ आहे तो व्यवस्थित या टाईपमध्ये ॲडजस्ट करून घ्यायचा. चारही एजेस आपल्या क्लिअर दिसायला पाहिजे. ओके, तर या टाईपमध्ये बघू शकता. थोडंसं आणखीन आपण रिसाईज करू तर बरोबर जे आहे ते दिसत आहे. थोडंसं कमी करून देखील तुम्ही साईडला अशा प्रकारे ब्लॅक शॅडो दिसेल असं जरी ठेवली स्क्रीन तरी देखील चालून जाईल. ओके, तर बघू शकता एडिटिंग झालेलं आहे. जस्ट स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जो काय आपला इन्स्टा यूट्यूबचा लोगो आहे तो व्हिडिओवरती सेट करायचा. असं लोगो तुम्हाला बनवता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एडिटर स्पेशल प्लेलिस्ट दिलेली आहे, त्यामधून तुम्ही अशा प्रकारचा स्वतःचा लोगो जो आहे तो क्रिएट करू शकता. या टाईपमध्ये इथं कोपऱ्यामध्ये वरती सेट करून एंडपर्यंत हा लोगो आपला वाढवायचा आहे. सोबतच मित्रांनो स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करून 3 डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, ग्रेडियंट सिलेक्ट करून सर्कल सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मिडलला यायचं आहे, थोडंसं या टाईपमध्ये अशा प्रकारे एक्सपांड करून घ्यायचं, आपला सर्कल वाढवायचा आहे. आणि व्हाईटला इथं आपण ब्लॅक आणि ब्लॅकला व्हाईट कलर करून घ्यायचं आहे. ओके, इथं व्हाईट केलेलं आहे आणि इथं ब्लॅक कलर करायचं आहे. तर ब्लॅक केलेलं आहे इथं बघू शकता. आता जस्ट काय करायचं आपल्याला या टाईपमध्ये थोडासा आपण आत घेऊया आणि जो व्हाईट कलर आहे त्याला आपण इथून ट्रान्सपरंट करायचं, जेणेकरून या टाईपमध्ये आपला विग्निटी इफेक्ट जो आहे तो दिसून जाईल. हा एंडपर्यंत वाढवून घ्यायचा आहे आणि हा इफेक्ट जो आपला रेक्टँगल आहे बॉर्डरचा त्याच्या बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे, म्हणजे या टाईपमध्ये आपला दिसून जाईल व्हिडिओ. जस्ट आता कंप्लीट एडिटिंग झालेलं आहे. शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ रिझोल्यूशन 1080 पिक्सेल ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.